काय बोलतो काय म्हणलं तुका आणि काय तर सांग बरं झाल्या काय बोलतो येता बघ मी दो सांग बरे अरे खडे काय असा ना तर म्हाका सांग अर्धवट बाटली माया परत नमस्कार मंडळींनो, आता वाजले सकाळचे 11:30 आणि मी जाऊचोय सावंतवाडी. कारण यशवंतराव भोसले पॉलिटेक्निक कॉलेजमधून म्हाका कॉल येयल्लो की सावंतवाडी जिमखान्यार एक राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन आणि 10 ते 14 तारखेपर्यंत विज्ञान प्रदर्शन आणि त्या लोकांना कळवच्या आठी एक व्हिडिओ बनवता म्हणून म्हाका त्यांच्याने कॉल केलो. तर मी सांगले नो प्रॉब्लेम, मी करू शकते व्हिडिओ. आणि तो व्हिडिओ बनवच्या आठी मी आता घराकडे जातले. आणि व्हिडिओ बनवताना जे BTS आहे व्हिडिओ इंस्टाग्रामवरती तुमका बुक गावतले मालवणी हिरो 008 वरती. ते व्हिडिओ बनवताना जे BTS व्हिडिओ आहोत, जे चुकलेले व्हिडिओ आहात बाबांचे फुल कॉमेडी आहेत, ते व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जाम हसतला तुम्ही, 100% जाम हसतला. आणि म्हाका सांगा व्हिडिओ कसं वाटलो. थँक्यू. शेतीचं काय केलं माझ्या बोलवा नको, माझ्या शब्दात देऊ नको शब्द. ते का बोलतो ना मी उदू घेतले ना तर आपण म्हणता घे हा वन काय बोलू थांब रे, बंद कर रे. थांब आता पार्टी घेते. अरे 1 2 3 स्टार्ट आणि चालू कर. काय बाबा आहे नको त्याला बघी असते रोज रोज कंटाळलो. हा बघ काय केल्याने बघ, शेतीचा जुगाड करून टाकल्याने तुका काय निसतो ती आपलं फिराकच गेलंय. प्रेमान कधी ते बोललं माझ्या म्हणा प्रेमान बोललाय एका तरी व्हिडिओ नाही बरं ना प्रेमान तापान बोलते मा हा होय. थोडं लक्ष काय दादा कसं आरडला ना काय हो काय बघित असतं असं केलं दीड ना माझ्या वन काय केलं ना बघ काय बाबा आहे नको झाला रोज रोज बघित असतं. काय रोज रोज बघतो काय बोलतो काय म्हणलं तुका आणि काय तर सांग बरं झाल्या काय बोलतो येता बघ मी दो सांग बरे तुम्ही काय म्हणलं काय बघितलं काय बघित इतक्यात बरं काय बाबा इथे नको झाला बघित असते रोज रोज काय बघित असता जुगाड केल्याने बघ सायकलीचो 1 2 3 स्टार्ट काय तर बघित असते नको झाला काय बघ केल्याने शेतीचा जुगाड केल्याने काय हो बघित काय बघित असता कोणा म्हणते माता ती काय बाबा इथे रोज रोज नको झाला बघित असतं. काय बघ केल्याने शेतीचा जुगाड करून टाकल्याने काय बघित असता हो काय बघित असतं असं मी म्हणते ते गावाला सपोर्ट करते काय बघित असतात इतक्यात म्हणाचा दुसरा बोलशी काय बघित असते या बघ शेतीचा जुगाड करून टाकल्याने हो त्याच्याविषयी तुम्ही काढी सांगते काढी काय आता शेतीचो कसं कॅक करते तो मध्ये कसं आम्हाला काय हो काय बघित असतं येऊन बघ जुगाड बघलो शेती तू केल्याने ते गेले फिराकत काल रे जवळ येता काय मग इथे येईल काय रे जिला काय सांगा ते सावंतवाडी काय येला मी बालवैज्ञानिक मधल्या घरीच्या पुढसून बोला पुण्याला येतात अर्ज गेलो 2023-24 दिनांक गेटावर सुचो तुझं घेऊन बाबा हॅलो हॅलो म्हणा हॅलो हॅलो करतो हॅलो करतो काय सांगा होते का बघू शकता कसं बघा तेरे इश्क में टेंट लगाऊंगा आले आहेत मरे काय केलं मी आता काय केलं तो असं काय नाचता घेऊन आईचं बोललो चालू होतो करणार नाही तो
पटकन पाहिजे म्हणजे आता तुका काय करूचा माझी आई नाही मग दिसना कर काय? काय केलं काढता ह्या कट करू कंटाळा बघितल्या काढलं हे बघित काढू नको काय रे तिला काय नव्हते खडे होतं इतकं मी बोलले तरी आवाज येतो ट्राय घे ये 1 2 3 बोल हॅलो जोरात हॅलो हॅलो या राजकन्या हळू बोल हळू बोल या रण्या थांबा अरण्यात महाराष्ट्र शासन ओके सर स्टार्ट बाबा सावंतवाडी तुझा कट कर काय सांगते काय सांगते नक्की? परत घे सांगते काय थांबेश. नक्की? 1 2 3 स्टार्ट बाबा तर सावंतवाडीचा जीव जिम जिम खाना म्हणजे मी कपाळ ना परत बोलायचं कासो ना तुका नीट दिवतही नाही पाहिजे आणि काकीकडे कचरो काढता हे बघा तुम्ही बघू शकता वाढवून मारतात सावंतवाडीतल्या ना आपल्या जिम खाण्याच्या जिम खाना म्हणजे मधी लागता परत घे तर मला तिला काही नाही कसले प्रयोग दे माका माहितच होता तुका प्रयोग आवडतात म्हणजे ते नक्की देते माका इथे कसले ते माहिती ना काल माहिती खळे का प्रयोग गेले का वाडी पण काय 441 प्रयोग होत विज्ञानाचे प्रयोग आता ते टीव्हीवर बघू होते तसले ज्या जुगाड बिगाड सगळा त्यांचा काय काय भारी प्रयोग होत माका पण माहित नाही मी पण जातले बघू त्याचे पोर जैगो बिगो सगळ्यांना विचार मी आहे हो तुका हो काय ना बालवैज्ञानिक काय तर म्हणतात माका आवड मरे बालवैज्ञानिक विज्ञानाचे प्रयोग होत पावर पण मज्जा देते मजा येते मग मी येते मरे हा हा ओके माका चालू ठे आता तुका म्हणत काय माहिती या थैसून घेत एकेकाची शॉट घे बाबा आहे रा ये अरे मरे पाणी घ्या खडे जावं ह्या काय का धड माका सांग अर्धी बातमी देऊ नको माका मी सांगते तुका हा थैसून घे हा ते तडे राहून मरे बाई नवऱ्या काही राहू का 1 2 3 स्टार्ट बाबा सावंतवाडी आपला जो जिमखाना जिमखाना मंदिर म्हणतोय मंदिर नाही खायला या डोळे माझे बाबा ते माका परत तो फोन देऊचो ना ते खाऊन तो होतो कोणतो रे पोर ह्यो जयगाचं वाटतं आपटो थंय मरे थंय सर ते जेवण असं सांगता टीव्ही ह्याचे त्याचे काढता मांजराचे डोळे काढता कशा काय थंय मांजराचा काढता मग आज जर तर राव आता राव माझ्यावर बघ मी खडे फिरतलो मी मध्ये झाडे सुद्धा आतलो बसू तुम्ही शेती राहा मरे ते तर तू गाडी घालतलो तसं येतलं हडे येत हडे हो मा हडेसून दिसतलं मी मला आवडा मरे आता तू काय म्हणला खडे काय हा नीट सांग मला अर्धवट माहिती कशी तिथं ओके स्टार्ट अरे खडे काय असा ना तर माका सांग अर्धवट बाटली माया परत घे अर्ध वाटले का इथले काय तर बाबा धड काढून जाता बाबा मग राहता सगळं होय बेगीन ते काय हा मग त्याच्यात बोल द्या काय तर धड सांग मला अर्धवट अरे आयफोन उजेड करू येतो अर्धवट बातमी कसं येते मागा काय तर धड सांग ना खडे काय हा खडे प्रयोग असा सांग. हा तर इथून घे तो ते या पाठी जाऊन ना आता जय अरे मला काळोख झालो जाऊ या ते जा मध्ये ते जा जाऊ जाम पटकन येते होय हा जा